तो जातीचं म्हणून स्पेशल त्यांनी शिवून घेतला ते सगळे. ही वाढ मला थंयच वयता रोमानच वयता आणि थंय वचना आता तो पुष्प घातला पुष्पा पोट आले का तुझा हात कंटिन्यू बदल्यात मस्त काय काम केलं किती वाजता आता तो सगळं तो दिला आवाज शर्ट आता म्हणे तो लास्ट डे म्हणता दिसतो होतो तेव्हा काहीतरी दिसला परत बसान गेलो